डांग्या खोकला. पहा या ठिकाणी डांग्या खोकला त्यालाच उपिंग कप म्हणतात. उपिंग कपलाच काय म्हणतात, पर्ट्युसिस सुद्धा म्हटलं जाते. म्हणजेच काय, डांग्या खोकला. डांग्या खोकला हा कोणत्या जीवाणूमार्फत होतो, तर पहा या ठिकाणी हा जीवाणू आहे कोणता, हिमोफिलस पर्ट्युसिस नावाचा काय आहे, जीवाणू आहे. आणि ह्या जीवाणूमुळे काय होते, आपल्याला डांग्या खोकला होतो. आणि त्यालाच उपिंग कप सुद्धा म्हणलं जाते. नंतर त्यालाच काय म्हणतात, पर्ट्युसिस सुद्धा म्हणलं जाते. जे ऑर मध्ये नाव आहे ते सुद्धा लक्षात ठेवा मित्रांनो. नंतर याचं संक्रमण कसे होते, तर संक्रमण याचं पूर्णपणे काय होते, हवेमार्फत होते. आणि हे जे डांग्या खोकला आहे कोणत्या अवयवाला होते, तर श्वसन संस्था म्हणजेच रेस्पिरेटरी सिस्टीम. नंतर पहा याची लक्षणं काय आहे, तर लक्षणं तीव्र खोकला येणं. आणि तीव्र खोकला खोकलून खोकलून काय होते, छातीमध्ये दुखणे. भरपूर प्रमाणामध्ये खोकला येते, कंटिन्यू असतो. आणि हे खोकलून खोकलून माणसाच्या छातीमध्ये काय व्हायला लागते, पेन व्हायला लागते, म्हणजे दुखते. नंतर पहा याच्यावर उपचार काय आहेत. ओके, उपचार काय, तर एक लस आहे, म्हणजे ती म्हणजे कोणती, DPT ही त्रिगुणी नावाची लस आहे. त्रिगुणी का म्हटले, तर डी म्हणजे, नंतर पी म्हणजे काय, पर्ट्युसिस, आणि टी म्हणजे काय, टिटॅनस. हे असं म्हणजे तिन्हीसाठी एकच लस वापरली जाते, म्हणजे त्रिगुणी लस म्हणले गेले. ओके, अशा प्रकारे आज आपण काय पाहितला, डांग्या खोकला. ओके मित्रांनो, ह्याच ठिकाणी आपण थांबू. थँक्यू.